संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सरडा हा तर सारखा रंग बदलतो, हे तुम्ही खूपदा ऐकलं असेलच। सरडा हा प्राणी प्रसंगानुसार आपला रंग बदलतो, ज्या वास्तूच्या सानिध्यात असेल तसा तो रंग धारण करतो, पण हे तो आपल्या बचावात्मक पद्धतीसाठी करतो। निसर्गानं दिलेलं त्याला हे वरदान आहे, परंतु सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना भाजप या मित्र पक्षांची सद्यस्थितीची परिस्थिती पाहता सरड्याला सुद्धा लाज वाटत असेल। सरड्याला जमणार नाही एवढे जलद हे राजकीय नेते मंडळी रंग बदलतात। विरोधकांचं काम देखील हे मित्र पक्षच करतात, त्यामुळे त्यांच्यातील हा संघर्ष आणि दिखाऊ मैत्री पाहता सर्वसामान्य जनतेच्या मनात देखील सरडा रंग बदलून जातोय। पाहुयात आमचे करस्पॉन्डंट विनायक गावस यांचा स्पेशल रिपोर्ट। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात आमदारकीसाठी शिक्षण मंत्री दीपक केसरकर विरुद्ध भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्यात स्पर्धा आहे। 2 टर्म सुरू असलेल्या संघर्षात केसरकर बाजी मारताय, परंतु 2019 ला राज्यात युती एकत्र लढत असताना भाजपचे राजन तेली यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला। गोव्यातील भाजपचं मंत्रिमंडळ सावंतवाडीत तेलींच्या प्रचारासाठी आलं, पण तेलींचा काहीशा मतांनी पराभव झाला। केसरकरांपेक्षा 9% मतं तेलींना कमी पडली। त्यातच 2.5 वर्ष मविया सरकार स्थापन झालं। राज्यमंत्री असणाऱ्या केसरकरांना ठाकरेंच्या मंत्रिमंडळात डावललं गेलं। स्थानिक पातळीवर भाजप विरुद्ध केसरकर हा संघर्ष आणखीनच तीव्र होत गेला। यातच एकनाथ शिंदे यांचं बंड झालं आणि राज्यात युतीचं सरकार स्थापन झालं। दीपक केसरकर यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालं। राणे विरुद्ध केसरकर हा टोकाचा वाद देखील शमला, परंतु मतदारसंघातील भाजप विरुद्ध केसरकर हे राजकीय वैर काही संपत नाहीये। आगामी 2024 हे त्यामागचं खरं कारण आहे। सत्तांतर झाल्यानंतर काही काळ स्थानिक पातळीवर भाजप केसरकर यांच्यात सर्व काही आलबेल असल्याचं पाहायला मिळालं। खरेदी विक्री संघात युती करत पहिला समेटही घडला। महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत सेना भाजप संघावर निवडून आलं, पण निवडून येताच काही महिन्यात दोघात फूट पडली। ग्रामपंचायत निवडणुकीत देखील शेवटपर्यंत युती नाही अशी भूमिका असणाऱ्या भाजपनं वरिष्ठांच्या आदेशानुसार शेवटच्या क्षणी नमतं घेत युती केली, मात्र सेनेला भाजपनं आपली ताकद दाखवून दिली। ठाकरे गट देखील सेनेपेक्षा उजवा ठरला। या नाट्यानंतर पुन्हा ही मंडळी एक झाली, ती पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी। युतीचा उमेदवार विजयी करण्यासाठी दीपक केसरकर, राजन तेली एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसले। एकत्र प्रचार करत युतीचा उमेदवारही निवडून आणला, मात्र यानंतर काहीच दिवसात भाजपच्या तेलींनी वेगळीच भूमिका घेतली। एका समाजाच्या मेळाव्यात आपल्याला खोटं बोलता येत नाही असं म्हणत केसरकरांच्या कार्यपद्धतीवर तेलींनी जाहीर टीका करण्यास सुरुवात केली। त्यांना समाजाने जबाबदारी टाकली आणि समाजाने सातत्याने निवडून दिलं। त्यांची जबाबदारी होते की शासनात्मक एक भाग आहे। मंत्री 2 वेळा राहिल्यानंतर जे कोण आहेत ते असतील, अन्य आमदार समाजातले असतील, त्यांनी याच्यावर लक्ष घातलं पाहिजे होता। दुर्दैवाने तेवढा लक्ष न घातल्यामुळे समाजाला या सगळ्या गोष्टीतून दुर्दैवाने जावं लागतं। खरी गोष्ट आहे आणि तीच मांडण्याचा, खरं बोलण्याचा प्रयत्न केला की पहिल्यांदाच बोलून मला खोटं बोलता येत नाही, पण प्रामाणिकपणे जर प्रयत्न केला असता तर 100% हा विषय सुटला असता। कारण हा विषय खरा आहे आणि तो सुटायला कुठल्या प्रकारची अडचण असण्याचं काही कारण नाही। यानंतर केसरकरांवर टीका करण्याची एकही संधी त्यांनी सोडली नाही। मतदारसंघाचा विकास करायला केसरकर कसे कमी पडले हेच दाखवून देण्याचं काम मित्रपक्ष भाजपचे राजन तेली करतात। साहेबांना शिव्या दिल्या का? मी उद्धवजींना शिव्या दिल्या का? ज्यांनी दिल्या ते आता बघा ना, तुम्ही सगळ्यांनी छापल्यात त्या। तुमच्याकडे जर नसतील त्या तर 2014 पासून त्या काढून मी देतो तुम्हाला, सगळे काढायला सांगितले। मंत्री केसरकर मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी असणाऱ्या संबंधांमुळे तेलींकडे जास्त लक्ष देत नसल्याचं सांगत वेळ मारून नेत आहे। विरोधकांचं काम हे मित्र पक्षच करत असल्यानं ठाकरे गट, राष्ट्रवादी आणि काँग्रेस आदी विरोधी पक्ष केवळ मजा घेतात। आता एवढा संघर्ष झाल्यावर एकमेकांवर टोकाची टीका केल्यानंतर सावरकर गौरव यात्रेत पुन्हा भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली आणि केसरकर समर्थक शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी एकत्र दिसले।
पत्रकार परिषदेत केसरकरांबद्दल बोलून दळवींना अडचणीत आणणारी वक्तव्य करणार नाही असं तेली म्हणाले. यातच पुन्हा केसरकरांवर टीका करणं तेलींनी थांबवावं, अन्यथा वरिष्ठांकडे तक्रार करू असा इशारा देताना केसरकर समर्थक शिवसैनिक दिसले. राजकीय स्वार्थापोटी काही क्षण एकत्र येऊन स्थानिक भाजप आणि शिवसेना नेते केवळ जनतेची दिशाभूल करण्याचं काम करतात. आपली पोळी भाजून घेण्यासाठी जनतेच्या डोळ्यात धूळ फेकत क्षणात एक होऊन क्षणार्धार्थ एकमेकांच्या झिंजा उपटतात. एकंदरीतच एका रात्रीत भूमिका आणि विचार बदलणारे हे राजकीय नेते मंडळी सरड्यालाही लाज वाटावी असेच रंग बदलतात. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.